माय माय सर हसताना पाहिलं की आपलं टाळतो घालते. माय माय सर हसताना पाहिलं की आपलं टाळतो घालते. पण जेव्हा तिचं हसवं आठवत, पण जेव्हा तिचं हसवं आठवत तेव्हा माझं हास येते. पण जेव्हा तिचं हसवं आठवत तेव्हा मला माझं हसू येते. आणि म्हणून मी आधी म्हणलं नाही बाय हसू आणि काळजात घुसू. तिनं निस्तं तोंड उघडलं. तिनं निस्तं तोंड उघडलं तरी शावर फवरलं घेत वाटत. तिनं निस्तं तोंड उघडलं तरी शावर फवरलं घेत वाटत. गारदावत पाणी पडून अंग शारलं घेत वाटत. तिनं तोंड मिटलं. तिनं तोंड मिटलं की शिपल्यात मोती दडायला घेत वाटत. तिनं तोंड मिटलं की शिपल्यात मोती दडायला घेत वाटत. आणि पांढऱ्या बगळ्यांची माळ पट्टी शिवडायला घेत वाटत. आणि म्हणूनच मी दिलं म्हणलं ना गं बाय हसू आणि काळजात घुसू. तसं पाहिलं तर हसू अक्षी खटळण द्वारे. तसं पाहिलं तर हसू अक्षी खटळण द्वारे. पर सतरीच्या सुरावाने ऐकायला मी गोडे. आणि गोडे म्हणूनच आतुरते बघा. आणि गोडे म्हणूनच आतुरते बघा. आणि माझ्या काळजात जखम करून तिथंच बसून कुत्तय बघा. आणि म्हणूनच मी तिला म्हणलं बाय हसू आणि काय झालं हसू. जेव्हा हसताना तिचं खुळखुळ वाजतोय खुळखुळ. जेव्हा हसताना तिचं खुळखुळ वाजतोय खुळखुळ आमचं हे असं होतं येडं रताळ. जेव्हा हसताना तिचं खुळखुळ वाजतोय खुळखुळ आमचं हे असं होतं येडं रताळ. आणि हसू दाबतीचा वास फुटते आस फुटते आईचं मरस मोहाळच फुटते. आणि म्हणूनच मी तिला म्हणलं ना गं बाय हसू आणि काळजात घुसू. तुम्ही चिल्लरची छनछन कधी ऐकली का? तुम्ही चिल्लरची छनछन कधी ऐकली का? नाही. मग नदीचं गाणं तरी कधी ऐकलं का? नाही. मग चाललं तरी सांगताना कधी पाहिले का? नाही. मग फुलाला तरी पाकळ्या वाटताना कधी पाहिले का? अजिबात नाही. अजिबात नाही पाहिलं ते बरं झालं. नाही पाहिलं ते बरं झालं. ना का हास फसू आणि बघा तिचं हास. तर माझ्या संगत तुम्ही म्हणाल नगवाय हसू आणि काळजात घुसू. नगवाय हसू आणि काळजात घुसू. नगवाय हसू आणि काळजात घुसू.